पाऊस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। दशकपूर्तीकडे वाटचाल करत कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्हचा 9वा वर्धापन दिन सावंतवाडी येथील ऐतिहासिक राजवाड्यात शाही थाटात पार पडला। वर्धापन दिनानिमित्त मान्यवरांसह हितचिंतक चाहत्यांनी अक्षरशः कोकण सात लाईव्हवर शुभेच्छांचा वर्षाव केला। दरम्यान विविध पुरस्कार स्पर्धांचं वितरण यावेळी पार पडलं। या नेत्रदीपक सोहळ्याला उपस्थितांची तुफान गर्दी पाहायला मिळाली। दशकपूर्तीकडे वाटचाल करत कोकण सात लाईव्हचा 9वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात पार पडला। सावंतवाडी इथल्या ऐतिहासिक राजवाड्यात हजारोंच्या उपस्थितीत शाही थाटात हा सोहळा झाला। प्रारंभी कार्यक्रमाचं उद्घाटन होमेंतो मीडियाचे संचालक जो लुईस, सिनियर HR हेड शर्मा सर, मुख्य संपादक सागर चव्हाण व टीम कोकण सात लाईव्हच्या वतीनं श्रीफळ वाढवून करण्यात आलं। 64 कलांचा अधिपती गणरायाचं वंदन कोकण कन्या प्रसिद्ध भरतनाट्यम नृत्यांगना स्नेहल पारसेकर यांच्या भरतनाट्यम नृत्यानं झालं। उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला प्रारंभ झाला। त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचं स्वागत कोकण सात लाईव्ह आणि दैनिक कोकण सातचे मुख्य संपादक सागर चव्हाण यांनी केलं। सावंतवाडी संस्थानचे राजेसाहेब खेमसावंत भोसले यांचं स्वागत कार्यकारी संपादक अर्जुन ठसके यांनी केलं। शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचं स्वागत आणि सन्मान मुख्य संपादक सागर चव्हाण यांनी केलं, तर आमदार नितेश राणे यांचं स्वागत ब्युरो चीफ संदीप देसाई यांनी केलं। भाजप जिल्हाध्यक्ष राजन तेली यांचं स्वागत ब्युरो चीफ संदीप देसाई यांनी केलं। विशाल सेवा फाउंडेशनचे संस्थापक विशाल परब यांचं स्वागत पॉलिटिकल ब्युरो भरत केसरकर यांनी केलं। भाजप नेते जिल्हा परिषदेचे माजी सभापती जयेंद्र रावराणे यांचं स्वागत मार्केटिंग हेड समीर सावंत यांनी केलं। जिल्हा बँक संचालक महेश सारंग यांचं स्वागत चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम यांच्या हस्ते करण्यात आलं। सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष संजू परब यांचं स्वागत सब एडिटर प्राध्यापक रुपेश पाटील यांनी केलं। ठाकरे सेनेचे नेते अतुल रावराणे यांचं स्वागत वैभववाडी करस्पॉन्डंट श्रीधर साळुंके यांच्या हस्ते करण्यात आलं। ठाकरे गटाचे नेते बाळा गावडे यांचं स्वागत कणकवली करस्पॉन्डंट उमेश बुचडे यांनी केलं। कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्हची दैदिप्यमान वाटचाल दशकपूर्तीकडे सुरू आहे। हा संपूर्ण प्रवास यावेळी चित्रफितीच्या माध्यमातून दाखवण्यात आला। समोर ठेवत कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्हनं अल्पावधीत उत्तुंग झेप घेतली। डिजिटल मीडिया, टीव्ही चॅनल आणि प्रिंट मीडिया असा कोकणातल्या पहिल्याच परिपूर्ण मीडिया हाऊसचा तब्बल दशकपूर्तीकडे यशस्वीरित्या झेपावणारा हा प्रवास कोकणच्या या मातीतली जिद्द आणि आत्मविश्वास याचंच मूर्तिमंत उदाहरण आहे। पहिली बातमी आणि पहिली ब्रेकिंग म्हणजेच कोकण सात लाईव्ह हे समीकरण आम्ही कोकणवासियांच्या हृदयात रुजवू शकलो याचाच आम्हाला सार्थ अभिमान आहे। कोकण आणि कोकणवासियांच्या प्रगतीसाठी केवळ बातमी हाच एकमेव पर्याय नाही, याची जाणीव हे चॅनल उभा करणाऱ्या आम्हा सर्वच भूमिपुत्रांना आहे। त्याचमुळं बातम्यांसोबतच आम्ही थेट समाजाशी जोडले गेलो ते आमच्या सामाजिक उपक्रमांमुळे। यात आवर्जून उल्लेख करावा लागेल तो कोकणात प्रथमच झालेल्या सिटी ऑन सायकल या इव्हेंटचा। पर्यावरण रक्षण आणि निरोगी जीवनाचा मंत्र देणारं हे पहिलंच अभियान प्रचंड यशस्वी झालं। त्यानंतर तुमचं विजन आमचं मिशन या अभियानात तब्बल 10,000हून अधिक जणांची मोफत नेत्र तपासणी करण्यात आली। 5,000 जणांना मोफत चष्मे आणि 2,000 रुग्णांचं मोफत मोतीबिंदू ऑपरेशन आम्ही यशस्वी केलं। याच दरम्यान दुर्दैवानं कोरोनाची साथ आली। अवघं जग थांबलं, पण कोकण सात लाईव्ह अजिबात थांबलं नाही। याही कालावधीत कोरोनाशी झुंज देत अथकपणे
मजुरांना अन्नदान, कोरोना जनजागृती, ऑनलाईन क्लासेस असे उपक्रम सुरूच राहिले. याच कालावधीत कोकणची ओळख असणारी लोककला म्हणजेच दशावतार आणि डबलबारी यांना सर्वात पहिलं ऑनलाईन व्यासपीठ उपलब्ध करून दिलं ते कोकण साध लाईव्हनं. या आमच्या उपक्रमामुळे लॉकडाऊनच्या काळातही जगभरातल्या कोकणवासियांना या लोककलांचा आस्वाद घेता आला आणि या कलाकारांची उपासमार थांबली. आपल्या जीवाची पर्वा न करता अथकपणे सेवा करणारे डॉक्टर्स आणि नर्स यांचाही सन्मान करण्याचं उत्तरदायित्व आम्ही विसरलो नाही. संपूर्ण कोकणचं मीडियात नेतृत्व करत असताना आजही ही बातमीच्या पलीकडची सामाजिक बांधिलकी समोर ठेवून आम्ही वाटचाल करत आहोत. आमच्या प्रत्येक वर्धापन दिनाला नवीन थीम असते. यावर्षी आम्ही ऑक्सिजन टुरिझम हे अभियान राबवत आहोत. कोरोनाच्या काळात अवघ्या जगाला शुद्ध आणि मुबलक ऑक्सिजनचं महत्त्व समजलं. हाच शुद्ध आणि स्वच्छ मुबलक ऑक्सिजन उपलब्ध आहे तो कोकण आणि गोव्यात अशाच ठिकाणांना जगाच्या नकाशावर आणण्यासाठी आमचं हे अभियान आहे. या माध्यमातून निश्चितपणे आमचं कोकण जगाच्या पर्यटन नकाशावर आपलं स्वतंत्र अस्तित्व निर्माण करेल आणि हे अभियान कोकणवासियांना प्रगतीचा एक नवा मार्ग देईल. आज डिजिटल मीडिया, केबल टीव्ही चॅनल आणि प्रिंट मीडियाच्या माध्यमातून कोकणवासियांच्या सुखदुःखाशी एकरूप होताना आम्हा सर्वांना सार्थ अभिमान आहे की कोकणच्या या मातीची सेवा करण्याची संधी आम्हाला या निमित्तानं उपलब्ध झाली. दशकपूर्तीकडे वाटचाल करत असताना या 9व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आम्ही जगभरातल्या सर्व कोकणवासियांचे हृदयापासून आभार मानतो. कारण आपण सर्वांनी आमच्यावर विश्वास टाकला आणि या कोकणच्या भूमीची सेवा करण्याची मोठी संधी दिली. जननी जन्मभूमीश्च स्वर्गादपि गरीयसी, माझी जन्मभूमी ही माझ्यासाठी स्वर्गाहून मोठी आहे. हीच भावना मनात रुजवत आज आमचा प्रत्येक शिलेदार या कोकण भूमीची सेवा करण्यासाठी अहोरात्र कष्ट घेत आहे. आपणा सर्वांचे असेच आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम राहावेत हीच प्रार्थना. धन्यवाद. त्यानंतर कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसादचे मुख्य संपादक सागर चव्हाण यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. बातमीच्या पलीकडे याही पुढे सामाजिक बांधिलकी जपत कोकणवासियांचा विश्वास सार्थ ठरवणार असं प्रतिपादन कोकणसाद लाईव्हचे मुख्य संपादक सागर चव्हाण यांनी केलं. चला उद्याची बात आता बातमी एका क्षणात हे ब्रीद वाक्य घेऊन 2013 मध्ये आम्ही याच तळ कोकणामध्ये पहिल्यांदा एका वेब पोर्टलच्या माध्यमातून या चॅनलची सुरुवात केली. आणि हा म्हणता कधी आम्हाला 9 वर्ष पूर्ण झाली आणि आम्ही आता दशकपूर्तीकडे वाटचाल करत असताना मी जेव्हा काल या वर्धापन दिनाचा मॅसेज जेव्हा सर्वांना मी पाठवत होतो तेव्हा मला अनेकांचे पहिल्यांदा हेच फोन आले, अरे तुम्हाला 9 वर्ष कधी पूर्ण झाली आणि तुम्ही 10 वर्षामध्ये कधी पदार्पण करतायत. खरं तर आम्हाला देखील माहिती नाही. याचं कारण एवढंच होतं की कोकणवासियांना आम्हाला एवढं प्रेम दिलं की जेव्हा या कोकणामध्ये साध्या फोनची रेंज पण नव्हती, जेव्हा फोनला रेंज मिळत नव्हती, अशा वेळी हे चॅनल साहेब इथे आम्ही उभं केलं. आणि खऱ्या अर्थानं आज या चॅनलची व्याप्ती ही फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरती मर्यादित न ठेवता तर अवघं तळ कोकण अर्थात रत्नागिरी म्हणा, रायगड म्हणा, ठाणे म्हणा ते अगदी मुंबईपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे. आणि केवळ फक्त आता मुंबई नाही काबीज करत आहोत तर आम्ही या खऱ्या अर्थानं जर सांगायला आम्हाला अभिमान वाटतोय तर या चॅनलशी खऱ्या अर्थानं जे परदेशामध्ये कोकणवासी आहेत ते खऱ्या अर्थानं साहेब या चॅनलशी जोडले गेलेत. आणि याची अनेक उदाहरणं आहेत. जर मी ते सांगायला गेलो तर मला खूप वेळ लागेल. त्यामुळे मी फक्त एवढंच सांगतो की या चॅनलला खऱ्या अर्थानं जे प्रेम दिलं ते कोकणवासियांनी दिलंच दिलं. पण त्याशिवाय महत्त्वाचं सांगायचं असेल तर ते परदेशामध्ये असणाऱ्या कोकणवासियांनी मोठ्या प्रमाणे आम्हाला साथ दिली, प्रेम दिलं. आणि त्याचमुळे हे चॅनल अवघ्या 9 वर्षामध्ये या कोकणाचं आवाज बनला, या कोकणाचं एक नंबर 1चं महाचॅनल बनवू शकलं. आणि केवळ फक्त वेब पोर्टलने सुरुवात केलेलं हे चॅनल फक्त वेब पोर्टल पुरतं मर्यादित न राहता साहेब आम्हाला आज चव्हाण साहेब सांगायला अभिमान वाटतोय. वेब पोर्टल पासून सुरू झालेला हा प्रवास आज खऱ्या अर्थानं जर पाहिलं असेल तर असं एक या कोकणामधलं पहिलं परिपूर्ण मीडिया हाऊस हे आम्ही बनवलं. याचं अगदी उदाहरण द्यायचं असेल तर ते म्हणजे अगदी वेब पोर्टल पासून सुरुवात केलेलं हे चॅनल नंतर युट्यूबवर गेलं. युट्यूबच्या माध्यमातून जेव्हा आम्ही हे चॅनल सुरू केलं तेव्हा लोकांकडून, इथल्याच कोकणवासियांकडून आम्हाला त्यांच्या अपेक्षा वाढलं. आणि पहिल्यांदा या कोकणामध्ये एक हक्काची स्थानिक वृत्तवाहिनी या माध्यमातून आम्ही सुरू करू शकलो. एक केबल वाहिनी या माध्यमातून आम्ही कोकणवासियांमध्ये देऊ शकलो. आणि त्यानंतरही आम्ही थांबलो नाही
तर त्या पलीकडे जाऊन सांगायचं असेल साहेब, तर खऱ्या अर्थानं या जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं प्रिंट मीडिया होता, पण तो प्रिंट मीडियाला अजून एक ऊर्जितावस्था देण्यासाठी ज्या कोकणच्या मातीमध्ये 33 वर्षापूर्वी कोकण सात नावाचं दैनिक सुरू झालं होतं, जेव्हा कोकणामध्ये कोणतंही वृत्तपत्र नव्हतं, तर ते 2 वर्षापूर्वी हे वृत्तपत्र आम्ही ताब्यात घेतलं आणि खऱ्या अर्थानं डिजिटल मीडिया, त्याचबरोबर टीव्ही चॅनल आणि त्याचबरोबर प्रिंट मीडिया असं तिन्ही सेक्टरमध्ये काम करणारं कोकणातील हे एकमेव मीडिया हाऊस बनलं. आणि हे केवळ आणि केवळ बनलं ते केवळ म्हणजे या कोकणवासियांनी दिलेल्या प्रेमामुळे. खरं तर साहेब, कोणत्याही माध्यमाची जबाबदारी ही ती बातमी देणे हीच नसते, तर त्या बातमीच्या पलीकडे जाऊन एक सामाजिक बांधिलकी सुद्धा जपणे हे देखील त्या माध्यमाची जबाबदारी असते. आणि खऱ्या अर्थानं ते सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम या चॅनलच्या माध्यमातून गेल्या 9 वर्षात आम्ही केलं. आणि त्यामुळे आम्हाला समजू शकलं नाही की आम्हाला कधी 9 वर्ष झाली आणि आम्ही कधी आता दशकपूर्तीमध्ये वाटचाल करतोय. आणि त्यामुळे आज दशकपूर्तीकडे वाटचाल करत असताना आमच्या समोर खऱ्या अर्थानं लोकशाहीच्या 4थ्या स्तंभावर आज खऱ्या अर्थानं जर पाहिलं असेल तर मोठ्या प्रमाणावर टीका होते. मात्र एकमेव कोकणच्या मातीमध्ये तयार झालं, निर्माण झालेलं हे माध्यम आहे जे आज तिन्ही सेक्टरमध्ये काम करतंय आणि केवळ बातम्या देण्याचं काम करत नाही, तर त्याचबरोबर सामाजिक बांधिलकी खऱ्या अर्थानं जोपासण्याचं काम करतंय. आम्ही जे 9 वर्षात काम केलं ह्या एव्हीच्या माध्यमातून आम्ही तुमच्या समोर सादर केलेलं आहे. त्यामुळे जे आकडे आमचे बोलतात नंबर 1 साठी ते देखील आम्ही अगदी उघडपणे तुमच्या समोर सादर केलेले आहे. त्यामुळे निश्चितच दशकपूर्तीकडे वाटचाल करत असताना जी काही आव्हानं आम्हाला असतील ती जशी यापूर्वीच आम्ही पेलली, भविष्यात देखील आम्ही पेलू. आणि खऱ्या अर्थानं यासाठी खऱ्या अर्थानं आम्हाला गरज आहे की संपूर्ण कोकणवासियांचं जसं या 9 वर्षामध्ये आम्हाला प्रेम दिलं गेलं, आमच्यावर एक विश्वास ठेवला गेला, तर तो विश्वास सार्थकी ठेवण्याचं काम यापुढे देखील आम्ही करू. सुंदर अशा भरतनाट्यम नृत्यानं कार्यक्रमाची सुरुवात करणाऱ्या कोकण कन्या प्रसिद्ध भरतनाट्यम नृत्यांगना स्नेहल पारसेकर यांचा पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. त्यानंतर वर्षभर राबवत असलेले उपक्रम, स्पर्धा यातील विजेते आणि मानाच्या पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. सर्वात प्रथम मोस्ट व्हायरल बाप्पा या गणेश सजावट स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उत्तेजनार्थ विजेते अक्षय दीपक निवळे, कोलगाव सावंतवाडी, अभिषेक घाडी धवडकी माडखोल सावंतवाडी, दुर्गानाथ शिरगावकर बिबवणे पळसेवाडी कुडाळ, सिद्धेश श्रीपादराव सुर्वे खासकीलवाडा सावंतवाडी, अभय अनिल कदम सरंबळ कुडाळ, संतोष अमृत परब मातोंड वरचे वांबर, मिशाळ परिवार जिल्हा परिषद शाळा नंबर 2 उभा बाजार सावंतवाडी, गजानन रत्नोबा कोत्तरकर रतांबेवाडी कणकवली, नवलराज विजयसिंह काळे सडुरे सोनधरणे तालुका वैभववाडी, किशोर बजरंग कुबल तारकर्ली मालवण यांना रोख रक्कम 1111 सन्मानचिन्ह पुष्पगुच्छ देत मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. स्पर्धेतील 3रा क्रमांक प्राप्त सुमित सत्यवन नाईक मळेवाड जकातनाका नाईकवाडी सावंतवाडी यांना 7777 सन्मानचिन्ह आणि पुष्पगुच्छ देत विशाल फाउंडेशनचे अध्यक्ष विशाल परब यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. तर 2य क्रमांक प्राप्त महेंद्र बाबाजी चव्हाण आदर्शनगर चौकुळ सावंतवाडी यांना 9999 आणि सन्मानचिन्ह तसंच पुष्पगुच्छ देत ठाकरे गटाचे नेते संदेश पारकर यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. प्रथम क्रमांक प्राप्त घाडीगावकर मालवण ओवळीये यांना 11,111 आणि सन्मानचिन्ह देत जिल्हा बँकेचे संचालक महेश सारंग यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. दरम्यान गेल्या 9 वर्षात कोकण सात लाईव्ह म्हणजे इम्पॅक्टची हमी हे समीकरण तयार झाले. याबाबतची चित्रफीत यावेळी सादर करण्यात आली. पत्रकारिता हा लोकशाहीचा 4था स्तंभ. लोकशाहीची मूल्ये समाजातल्या शेवटच्या स्तरापर्यंत पोहोचायला हवीत हाच विचार समोर ठेवून कोकण सात लाईव्हनं सच्च्या पत्रकारितेचं व्रत हाती घेतलं. आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो हीच आमची ओळख बनली. ती याचमुळं केवळ बातमी प्रसारित करून स्वतःचं समाधान करून घेण्यापेक्षा तो प्रश्न सुटायला हवा हाच आमचा प्रयत्न राहिलाय. याचमुळं आम्ही जे विविध विषय आमच्या चॅनलच्या माध्यमातून मांडले त्याची दखल घेणं प्रशासनाला भाग पडलं. अगदी अलीकडचं उदाहरण घ्यायचं तर समाज कल्याण विभागाचं घेता येईल. खर्च न केल्यामुळं समाज कल्याणचा कोट्यावधींचा निधी परत निघाला होता. या संदर्भातली पहिली बातमी आम्ही दिली. केवळ आम्ही एवढ्यावरच थांबलो नाही तर आम्ही त्यावर माजी समाज कल्याण सभापती अंकुश जाधव यांची सविस्तर मुलाखत घेतली. या मुलाखतीतून या संपूर्ण प्रकाराचा पोलखोल केला आणि मग दस्तूरखुद्द पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी याची दखल घेतली.
प्रशासनाला मग हा निधी खर्च करण्यासाठी भाग पाडलं. मध्यंतरी आलेल्या पुराचं आम्ही ग्राउंड झिरो रिपोर्टिंग केलं. जिथं प्रशासन जाऊ शकत नव्हतं तिथं पोहोचला तो कोकण 7 लाईव्हचा कॅमेरा आणि बूम. मग या सर्व पूरग्रस्तांची दखल घेत प्रशासनानं पंचनामे केले आणि मदतही दिली. मुंबई गोवा हायवेच्या कामासंदर्भात तर सातत्यानं आवाज उठवत आम्ही अपुरी कामं पूर्ण करायला भाग पाडली. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाच्या ढिसाळ कारभाराचा पर्दाफाश करत सामान्य लोकांची ही अत्यावश्यक यंत्रणा सक्षम करण्याचं काम आम्ही केलं. आपल्या प्राणांची बाजी लावून जे जवान आपल्या देशाचं रक्षण करतात त्या जवानाच्या घरी जाण्यासाठी रस्ता नव्हता. हा प्रश्नही आम्ही लावून धरला आणि या जवानाच्या घरी जाण्यासाठी पूल बांधण्यात आला. ज्या गावातले सर्वाधिक जवान लष्करात आहेत त्या चौकुळ परिसरातील पूल आणि विजेचा प्रश्नही आम्ही बातमीच्या माध्यमातून सोडवला. आमच्या अशा अनेक बातम्यांचे इम्पॅक्ट जनतेसमोर आहेत. म्हणूनच आज कोकण 7 लाईव्ह हे सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं एक हक्काचं व्यासपीठ बनलंय. त्याचमुळं आज आमचे जगभरातले दर्शकही हेच म्हणतात, बातमीचा इम्पॅक्ट म्हणजे कोकण 7 लाईव्ह आणि कोकण 7 लाईव्ह म्हणजे बातमीचा 100% इम्पॅक्ट. त्यानंतर कोकण 7 लाईव्हच्या वतीने दरवर्षी विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या महनीय व्यक्तींचा स्मार्ट लीडर पुरस्कारानं सन्मान करण्यात येतो. शिक्षण आणि सांस्कृतिक क्षेत्रातला पहिला स्मार्ट लीडर पुरस्कार मिलिंद विद्यालय संस्थाचालक सदानंद दत्ताराम रावराणी यांचा सन्मान पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला. यशवंतराव भोसले फार्मसी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर विजय अर्जुन जगताप यांना भाजप जिल्हाध्यक्ष राजन तेली यांच्या हस्ते स्मार्ट लीडर पुरस्कार प्रदान करत सन्मानित करण्यात आलं. निर्माता अमोल मंगाज यांना पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. उद्योग आणि पर्यटन क्षेत्रातील प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक सिंधुदुर्ग किनारा हॉटेलचे संस्थापक गोपाळ गोसावी यांचा सन्मान पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला. पर्यटन उद्योजिका आणि शलभ गार्डन अँड रिसॉर्टच्या मालक सीमा राणे यांचा सन्मान पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते स्मार्ट लीडर पुरस्कार देऊन करण्यात आला. नादगोट फार्मचे मालक आणि व्यवस्थापक निलेश सावंत यांना पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते स्मार्ट लीडर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. सामाजिक सहकार आणि राजकीय क्षेत्रातील पुरस्कार जिल्हा बँक संचालक महेश सारंग यांना पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते सुधीर नकाशे यांना पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते स्मार्ट लीडर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. कणकवलीचे उपनगराध्यक्ष गणेश उर्फ बंडू हरणे यांना पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते स्मार्ट लीडर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. प्रशासकीय सेवेतील स्मार्ट लीडर पुरस्कार कणकवलीचे तहसीलदार आर.जे. पवार यांना पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. कोसरा सरपंच योगेश यशवंत तेली यांना पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते स्मार्ट लीडर पुरस्कार देण्यात आला. सामाजिक संस्थेमधील स्मार्ट लीडर पुरस्कार मालवणमधील स्वराज्य संघटनेला पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते देण्यात आला. तर सावंतवाडीतील घे भरारी फाउंडेशनला पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते स्मार्ट लीडर पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. त्यानंतर विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा कोकण 7 लाईव्हच्या वतीनं विशेष सन्मान करण्यात आला. पहिल्या रिक्षाचालक बनण्याचा बहुमान मिळवलेल्या वेंगुर्ला तालुक्यातील हेमलता राऊळ यांचा पालकमंत्री चव्हाण यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. पोस्ट ग्रॅज्युएट नीट परीक्षेत देशात 7वी रँक पटकावलेल्या कोकण कन्या डॉक्टर जुई निगुडकर यांच्या यशाचे शिल्पकार वडील सुप्रसिद्ध गायनोकॉलॉजिस्ट डॉक्टर संजय निगुडकर यांचा सन्मान पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला. जिल्हा परिषद बांधकाम सभापती जयेंद्र रावराणे यांचा सन्मान पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला. दोडामार्गचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर ऐवळे यांचा सन्मान पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते, तर विशाल फाउंडेशनचे संस्थापक विशाल परब यांचाही विशेष सन्मान रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते यांचाही सन्मान करण्यात आला. त्यानंतर कोकणचे सुपुत्र मालवणी कॉमेडी स्टार दिगंबर नाईक यांची दणक्यात एंट्री झाली. आपल्या हटके स्टाईलनं कोकण 7 लाईव्हच्या यशासाठी आणि कोकणवासियांसाठी दणदणीत मालवणी गाणं घालत दिगंबर नाईक यांनी उपस्थितांची मनं जिंकली. काय हा परंपरेप्रमाणे होईल म्हणजे गाराणं घालते सगळ्यांनी मोठ्यानं होय महाराजा म्हणायचा. जो म्हणाचो नाही त्याका पुढच्या वेळा खैसर सीट नाही म्हणजे आमचे चव्हाण साहेब सोडून, कारण ते पालकमंत्री आहेत लगेच मका बाहेर घालले ते नाही म्हणजे सिक्युरिटी आहेत. सगळ्यांनी मोठ्यानं होय म्हणाय ना. जय जय महाराजा 12 गावच्या 12 राठीच्या 12 वैवाटीच्या महाराजा. होय महाराज.
आल्यानंतर आणि एवढा हळू बोलला तर कधी देव कावाचो नाही. जर मोठ्या म्हणा हो मी बेंबीच्या थेटापासून आवाज येऊ म्हणू. जय देव महाराजा, महाराजांच्या महाराठीच्या महाराजा महाराजा. सालाबाद प्रमाणे कोकण 700 हो 9 वर्षा पूर्ण होऊन 10 वर्षात गेल्यामुळे वर्धापन दिन मोठ्या उत्साहात सावंतवाडीच्या राजवाड्यात साजरो होता महाराजा. एका हैसर व्यासपीठावरती आमचे पालकमंत्री आहेत, आमचे तेली साहेब आहेत, आमचे पारकर साहेब आहेत, आमचे रावराणे साहेब आहेत, आमचे परब साहेब आहेत, हैसर तर डबल परब साहेब आहेत. आणि जर कोणाचं नाव रावलं असेल तर त्यांनी बघा माफ करू द्या महाराजा. कोकण 7ची परंपरा आणि त्यांनी केलेलं काम ह्या खरोखरच वाखाणण्याजोग्या महाराजा. कोकण 7चं काम जा आता वाखाणण्याजोग्या महाराजा. होय महाराजा. त्यांचा ह्या काम असा चालू राहू दे महाराजा. होय महाराजा. आमचे भरत केसरकर, सागर चव्हाण यांना जास्त ताकद देण्यासाठी होय व्यासपीठावर अतिरथी महारथी बसलेले आहेत महाराजा. होय महाराजा. या वेळात 10 जण बसले तर पुढच्या वेळात 20 जण येण्याची त्यांना बुद्धी दी महाराजा. होय महाराजा. आमच्या कोकण 7चं नाव ह्या महाराष्ट्रात नाही तर अख्ख्या देशभरात गाजा दे महाराजा. होय महाराजा. जर समजा कोण उभं तर आडवं कर, आडवं तर उभं कर, वडाची साल पिंपळाक लाव, पिंपळाची साल वडाक लाव, त्याच्या दात त्याच्या गच्यात घाल रे महाराजा. होय महाराजा. अंधार वेळाचा आणि 12-5चा गणित 1 कर, 1चे 21 कर, 5चे 25 कर. असलेल्या नसलेल्या सगळ्या आहे बसलेल्यांका सुखी ठे. आणि आमच्या ह्या कोकण 7चं नाव आणि त्याचो झेंडो हो 7 समुद्रा पलीकडे जाऊन दे रे महाराजा. होय महाराजा. धन्यवाद धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण. काय चव्हाण साहेब जनरली असे सगळे लोक असल्यानंतर मी जाणे नाही कारण माका खूप भीती वाटता. आपल्या सगळ्यांच्या घरात वाटी आणि चमचो असता. वाटीत असतो तो चमचा आणि वाटीत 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 जातो तो सुद्धा चमचा. आणि वाटीत वाटीत वाटी खाली करतो तो ही चमचाच. तरी सुद्धा वाटीला प्रिय असतो तो चमचा. काही चमचे चांदीचे असतात तर काही ठिकाणी चमच्यांची चांदी असते. त्यानंतर मुख्य संपादक सागर चव्हाण यांनी त्यांचं स्वागत करत सन्मान चिन्ह देऊन गौरव केला. नुकताच वैनतीयकार मे द शिरोडकर आदर्श पत्रकार पुरस्कार कोकण 7 लाईव्ह व कोकण 7चे प्रतिनिधी विनायक गावस यांना प्राप्त झाला. या निमित्तानं विनायक गावस यांचाही पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यानंतर गोव्यातील पहिलं मराठी न्यूज चॅनल असलेल्या गोवन वार्ता लाईव्हचे संपादक किशोर नाईक गावकर यांचाही विशेष सन्मान करण्यात आला. दरम्यान कोकण 7 लाईव्हचा कोकण ॲग्रो कृषीरत्न हा मानाचा सर्वोच्च पुरस्कार कृषी आयडॉल दादा सामंत यांना पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. यावेळी त्यांची मुलगी आणि जावई हे देखील उपस्थित होते. कृषी क्षेत्र हेच माझं होतं कारण का माझे वडील हे ॲग्रिकल्चरिस्ट होते. फ्रॉम हुज रिफ्लेक्शन अँड एक्सपिरियन्स आय अक्वायर्ड द व्हॅल्यूज ऑफ पॅट्रिऑटिझम अँड सायन्टिफिक ॲटिट्यूड. आणि त्याच व्यक्तीवर मला मार्गदर्शन मिळालं. अनेक मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदेपासून राणेपासून ठाकरेपर्यंत सगळ्यांनी माझे सत्कार केले. सगळ्या गव्हर्नरनी माझा सत्कार केला. मी साहेबांना एवढंच सांगतो की पहिल्यांदाच तुमच्या हस्ते माझा सत्कार होतो ही मला अतिशय आनंदाची गोष्ट वाटते. आणि या जिल्ह्याचं नेतृत्व आपण तडफदारपणे करतात. प्रशासनावर प्रचंड ज्याची पकड आहे अशी ओळख जी सांगितली जाते ती रवींद्रजी चव्हाणांची हे मी सगळ्यात ऐकलेलं आहे. आणि त्यांना आपण सगळ्यांनी बळ दिलं पाहिजे. केवळ सत्कार आणि अशा प्रकारचे कार्यक्रमाने बळ प्राप्त होणार नाही तर प्रत्यक्षात आपण कार्य केलं पाहिजे. निसर्गाने आपल्याला सगळं दिलं. निसर्गाने दिलं म्हणून काही होत नाही. ब्रह्मपुत्रेत दरडोई 10,000 लिटर पाणी आहे परंतु आजूबाजूचा प्रदेश दारिद्र्य. निसर्गाने दिलं म्हणून मी समुद्राच्या काठावर राहतो. काय तिथे कमी आहे? लाईट हाऊस आहे, समोर देवबाग आहे, संपूर्ण समुद्र आहे, कॉन्फ्लुएन्स झालेला आहे, कर्ली नदी आहे, अरेबियन सी आहे. काय नाही आहे तिथे. पण मला कोकणच्या या चॅनलने प्रश्न विचारला होता टीव्हीवर की सगळे लोक गोव्याला का जातात भोग्याला का नाही येत. तर मी साहेबांना सांगितलं की आम्ही भोग्याचे लोकच असे आहोत की आमच्याकडे काय आहे आम्ही दाखवलंच नाही ना आतापर्यंत कुणाला. हे जर दाखवलं असतं तर आमच्याकडे लोक आले असते. आणि आता आपल्याकडे यायला सगळी मंडळी लागलेली आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारचं ॲग्रो टुरिझम ज्याला आपण म्हणतात अत्यंत आधुनिक. मग त्याच्यामध्ये विशेष काय सांगायचं तर आम्ही किचन सुद्धा वेगवेगळे 2 केले. व्हेज वेगळा, नॉन व्हेज वेगळा.
त्यांची भांडी वेगळी, इकडचं भांडं तिकडे नाही, तिकडेचं भांडं इकडे नाही, अशा प्रकारचं अत्यंत आधुनिक जर टुरिझम त्या किनाऱ्याला जर कुठलं असेल तर ते आर्यावर्त या नावाने प्रसिद्ध आहे. मी रवींद्रजी चव्हाण साहेबांना विनंती करतो की आपल्याला वेळ तर कधी ना कधी मिळेलच, पण माझ्यासाठी तुम्ही 5 मिनिटं वेळ काढा. त्या ठिकाणी ज्या काही गैरसोयी आहे, संपूर्ण भागाचा जो दगडी बंधारा आहे तो कोसळून गेलेला आहे, त्या ठिकाणी बांधण्यासाठी आपण जर नक्की एक शब्द टाकला तर ज्यांनी जे काम कित्येक वर्ष जमलं नाही ते आपल्याला एक दोन महिन्यातच जमून जाईल, अशा प्रकारची आपली एक मोठी पकड आहे आणि त्या पकडीचा उपयोग आपण शेतकऱ्यासाठी गोरगरिबासाठी कराल अशी मला आशा वाटते. आर्यावर्त कृषी पर्यटनामध्ये ऑक्सिजन ऑफ द टुरिझम ही जी संकल्पना आहे आता ह्या चॅनलने काढले, चॅनलला मी सर्वप्रथम सगळ्यात माझ्या कुटुंबियातर्फे धन्यवाद देतो की ऑक्सिजन टू द टुरिझम ही जी संकल्पना आहे ही साधी आणि सोपी संकल्पना नाही मित्रांनो. ही संकल्पना अशी आहे की बाळ जन्माला ज्यावेळी येतो त्यावेळी त्याला आईचं दूध लागत नाही. बाळ जन्माला ज्यावेळी येतो त्यावेळी त्याला पहिला ऑक्सिजन लागतो. ऑक्सिजन जर नाही दिला कुठल्याही डॉक्टरला विचार तर ते बाळ तात्काळ मरण पावते. दूध हा नंतरचा विषय आहे, पाणी हा नंतरचा विषय आहे, परंतु ह्याचं शुद्धीकरण जे ऑक्सिजन टू द टुरिझम ही संकल्पना काढलेली आहे ती झाडं कुठे आणि कशी लावायची ह्याचं सुद्धा वेदात उत्तर दिलेलं आहे. पूर्वेला वड लावायचं, पश्चिमेला पिंपळ लावला पाहिजे, उत्तरेला दुसरं कडुलिंबाचं झाड लावलं पाहिजे. झाडं कशी लावायची, कुठून ऑक्सिजन मिळणार ही संकल्पना ह्या चॅनलच्या माध्यमातून सांगितली जाते. म्हणून मी साहेबांना सांगतो की नुसती झाडं लावा ह्याला काय अर्थ. कुठली झाडं लावायची, केवळ आपल्याला पर्यावरण म्हटल्यानंतर जंगलं आणि झाडं दिसतात हे चुकीची संकल्पना आहे. पर्यावरण म्हटल्यानंतर वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी ऑफ द लँड इज टू बी इन्क्रीज. वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी ऑफ द लँड जर इन्क्रीज करायची असेल तर त्या ठिकाणी पिंपळ पाहिजे, त्या ठिकाणी वड पाहिजे, त्या ठिकाणी कडुलिंबाची झाडे पाहिजे, त्या ठिकाणी करवंदीच्या झाडी पाहिजे की ज्याच्यामध्ये गवत असतं आणि गवत पाणी अडवतं. वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी ऑफ द लँड इन्क्रीज होते. ही संकल्पना तिथे आहे. ऑक्सिजन सगळ्या बाजूने कसा मिळणार, सुगंधी वनस्पतीचा सोडा, पण साहेबांना मी सांगू इच्छितो मेडिसिनल प्लांट सुद्धा साहेब अत्यंत महत्वाचे आहे. कोकणामध्ये कुडा होतो, कोकणामध्ये अडुळसा होतो, कोकणामध्ये कोरफड आहे, कोकणामध्ये सदाफुली आहे, काय नाही आहे कोकणामध्ये ते मला सांगा. ती मेडिसिनल प्लांट आपण लावली पाहिजे. आणि एवढ्या स्वार्थाने मी तुम्हाला सांगतो आणि साहेबांना पण मी सांगतो, साहेब समजा एखाद्याच्या पोटात दुखत असेल किंवा त्याच्या लहान मुलाला अतिसार झाला आणि आपल्या टुरिझमवर ते लोक आले असतील तर ते काय सांगतात माहिती आहे का की पोटात दुखणारं काहीतरी औषध द्यावं. म्हणजे तुम्हाला फर्स्ट एडची माहिती पाहिजे, मेडिसिनल प्लांट माहिती पाहिजे. कुडाचे पाय धरून दिलं तर त्याचा अतिसार थांबतो, नाहीतर ते रूम सोडणार आणि निघून जाणार मोठ्या डॉक्टरकडे. ह्या गोष्टी टाळण्यासाठी आपण मेडिसिनल प्लांटचा सखोल अभ्यास केला पाहिजे. आणि ज्या माध्यमातून तुम्हाला ऑक्सिजन जास्तीत जास्त शुद्ध कसा मिळेल. आता सगळ्या नद्या गटार वाहणाऱ्या झालेल्या आहेत, सगळ्यांना त्यातून गटार वाहतो. मी म्हणतो काही नाही वाहिलं तरी चालेल, पण गटार वाहता कामा नये. शुद्ध हवा आणि शुद्ध पाणी हे डोंगरी भागातूनच मिळतं. आणि ते शुद्ध पाणी कसं दिलं जातं, भांडी कशा प्रकारचे घासली जातात, 3 वेगवेगळे टब ठेवावे लागतात. अशी नाही कोण भांडी घासत, धर ते भांडे घासे काय आहे. आणि अशा प्रकारे टुरिझम कोणी चालवू नये. स्वच्छता ही अतिप्रिय आहे, जी हा संपूर्ण चॅनलने माझ्या घरी येऊन 4 वेळा पाहिली. ही स्वच्छता ही काय चीज आहे आणि मी ती साहेबांना दाखवू इच्छितो की स्वच्छता कशी असते, कशा प्रकारे केली जाते आणि भांडी घासण्याची जागा कशी असली पाहिजे. एका टपामध्ये खरकट, दुसऱ्या टपामध्ये सोपचं पाणी, तिसऱ्या टपामध्ये शुद्ध पाणी आणि शुद्ध पाण्यातून भांडी काढून पुसून ती लावली पाहिजेत. भांडे पुसल्याशिवाय कुठल्याही कस्टमरच्या पुढ्यात ठेवता कामा नये. अशा प्रकारची सगळी काळजी घेऊन एक अत्यंत आदर्श आर्यावर्त टुरिझम मी त्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. आज मला संपूर्ण देशात, महाराष्ट्रात प्रथम क्रमांक मिळतोय हा ह्याच कारणामुळे मिळतोय. कुठलीही गोष्ट सृष्टीचं सौंदर्य आणि आपलं सौजन्य याची एकी घडल्याशिवाय कार्य घडत नाही. कार्य आपल्याला घडवावं लागेल. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी कोकण सात लाईव्हच्या पुढील वाटचालीला शुभेच्छा देत वाटचालीचं कौतुक केलं. कोकण सात लाईव्हचे सर्व माझे मित्र चव्हाण सर की ज्यांनी 9 वर्षामध्ये की संपूर्ण जिल्हाच नव्हे तर पूर्ण कोकण हे काबूच केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज सारखी
गोवा ते ठाणा ही मोहीम ऐकून प्रत्येकी जसं महाराष्ट्र राज्याची जी मोठमोठी चॅनल आहेत तशा पद्धतीचं प्रत्येक कोकणामध्ये संध्याकाळ झाली रे झाली की 7 वाजता प्रत्येक जण कोकण लाईव्हच पाहतो. ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम की दिसलं ते टिपलं. म्हणजे वर्तमानपत्रकामध्ये काही आपल्या जवळचं वगैरे कोणाचं काय असेल ते जास्त बातमी छापतात, परंतु कोकण लाईव्ह असं आहे की जे दिसतं ते तसंच तसं छापलं जातं. इथे तो माझा, तो तुझा किंवा तो विरोधक किंवा तो आपल्यातला आहे असं काय या चॅनलमध्ये मी कधीतरी 9 वर्षामध्ये बघितलेलं नाहीये. अतिशय चांगल्या प्रकारची झेप हे कोकण साथ घेत आहे. मी या 10व्या वर्षात त्यांचं पदार्पण होत आहे. मी माझ्या कुटुंबियांच्या मार्फत, वैभवडी तालुक्याच्या मार्फत, किंबहुना जिल्ह्याच्या मार्फत त्यांना मी कोटी कोटी शुभेच्छा देतो. आणि सागर चव्हाणने याच्यापेक्षा सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचं काम करावं अशा प्रकारची शुभेच्छा देऊ. मला एवढाच आनंद वाटतोय की कोकण साथसाठी काम करणारी सगळी टीमवर जी आहे, मी गेले कित्येक वर्ष ओळखतोय ना. गेले कित्येक वर्ष कोविडच्या काळामध्ये जो काय या कोकण साथ या आपल्या चॅनलने जो ठसा उमटलाय तो मी स्वतःच्या डोळ्याने बघितलाय. मला वाटतं सावंतवाडीमध्ये मी राहत असताना या सावंतवाडीच्या तलावाच्या भोवताली एकही व्यक्ती नसायची, परंतु जी ज्या वेळी लोकांना गरज असायची, ज्यावेळी औषध पुरवठा म्हणा किंवा धान्य म्हणा त्याची माहिती लोकांना कळत नव्हती, त्यावेळी मोबाईलच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून कोकण साथ चॅनलचे आमचे कोकण साथ लाईव्ह सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व लोकांचा एक आत्मा आहे. प्रत्येक बातमी, प्रत्येक वेळ आणि झटपट बातमी ही कोकण साथ लाईव्ह मधून सर्वांना मिळत असते. आणि मगाशी प्रस्तावनामध्ये मॅडम बोलले किती लाख व्ह्युअर्स या चॅनलसाठी आहेत. मी पाटेकरांकडे अशी प्रार्थना करेन, आज 9वा वर्धापन दिन होतो, याच ठिकाणी असा त्यांचा 100वा वर्धापन दिन व्हावा अशी मी पाटेकरांची इच्छा प्रकट करतो. आणि त्यांना सावंतवाडी शहराच्या वतीने मी त्यांना लाख शुभेच्छा देतो. त्यांची भावी वाटचाल याच्यापेक्षा चांगली व्हावं अशी परत एकदा पाटेकरांची प्रार्थना करतो. या सिंधुदुर्ग चॅनलचे संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम ज्यांनी ही टेक्नॉलॉजी सुरू करून बातम्या पोहोचवण्याचं धाडस केलं ते माझे मित्र सन्माननीय सागरजी चव्हाण आणि उपस्थित बंधू आणि भगिनी. सागर, या ठिकाणी सांगायचं झालं तर नवलाईची 9 वर्ष आता संपत आली आणि देश आणि देशामध्ये चाललेली पत्रकारिता बघितल्यानंतर खऱ्या अर्थानं त्या काळामध्ये टिळक, आगरकर, सावरकरांनी ही जर अशी पत्रकारिता केली असती तर हा देश कधीच स्वतंत्र होऊ शकला नसता. अशा स्वरूपाची पत्रकारिता त्या गेल्या काही काळामध्ये देशाला अनुभवता येते. या ठिकाणी जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, राज्याचे बांधकाम मंत्री आहेत. मी त्यांना विनंती करेन की समाजाच्या समोर जात असताना ज्या खोट्या बातम्या येत आहेत, ज्या काउंटर बातम्या येत आहेत किंवा बुद्धभेद करणाऱ्या बातम्या आहेत, त्या बातम्या माननीय प्रधानमंत्र्यांनी, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आणि पालकमंत्र्यांना विनंती करतोय. त्यामुळे तरुणांमध्ये बुद्धिभेद होत असून समाजाचा इतिहास पुसला जातो की काय, अशा स्वरूपाचं काम वेगळ्या पद्धतीने पत्रकारितेतून होत आहे. मी सागरला विनंती करेन की त्यांच्या या चॅनलच्या माध्यमातून हे सर्व पुसून काढण्याचं काम त्यांना पुढच्या काळामध्ये करावं लागेल. आज या ठिकाणी लाईव्ह कोकण साथ या चॅनलच्या माध्यमातून आज 9वा वर्धापन दिन सोहळा साजरा होतोय. 9 वर्ष कशी निघून गेली. मला वाटतं मी ह्या कार्यक्रमाला जवळजवळ 8 वर्ष तर नक्कीच येतोय. या टीमचं जे कार्य आहे की तळागाळातील लोकांना, तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्याचं आणि लोकांच्या व्यथा अडचणी जाणून घेऊन त्यांना योग्य पद्धतीचा न्याय मिळवून देणं, समाजातील जे खरोखरच यशस्वी उद्योजक आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी आपलं ठसा उमटवलेला आहे, अशा कर्तव्यवान लोकांचा सत्कार, वेगवेगळे उपक्रम, वेगवेगळे नवी दिशा घेऊन येणारं असं हे
कोकण 7 चॅनल, सागरजी चव्हाण, त्यांची टीम ही खरोखरच अहोरात्र अशी मेहनत करत असते. वेगवेगळे उपक्रम जनतेच्या कल्याणासाठी, लोककल्याणासाठी राबवत असते. या चॅनलच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्याची, कोकणाची एक ओळख शोधात्मक भूमिकेतून लोकांपर्यंत मांडण्याचं काम करत असते. लाईव्ह कोकण साधने सर्व मान्यवरांचा जो सत्कार केलेला आहे, हे दूरगामी विचार आणि ह्या दूरगामी विचारातनं कोकणामध्ये असे आदर्शवत व्यक्तिमत्व घडावं. आता त्याने एक ऑक्सिजन टुरिझम हा एक या वर्षीचा संकल्प निर्माण केलेला आहे, या वर्षीचा संकल्प आणलेला आहे. आता आपण पाहिलं कोरोनाच्या काळामध्ये आपल्याला ऑक्सिजन विकत घ्यावा लागला. मग आपला ऑक्सिजन आपणच तयार करण्यासाठी पर्यावरणामध्ये योग्य रीतीने जर आपण झाडांची लागवड केली आणि ऑक्सिजन टुरिझम म्हणून आपल्या ह्या जिल्ह्यामध्ये योग्य दिशेने जर आपण पाऊल उचललं, तर कोकण 7 चॅनलच्या बरोबरीने जर आपण काम केलं, तर खरोखरच आपला जिल्हा हा ऑक्सिजन टुरिझम नक्कीच होणार. आजच्या ह्या कार्यक्रमानिमित्त आम्हाला बोलवलं, आपल्या सारख्यांचं कौतुक करण्याची एक संधी मिळाली. म्हणून सर्व चॅनलच्या चाहत्यांना, सागर चव्हाणजी आणि सागर चव्हाणजीच्या सर्व टीमला आजच्या नव्या वर्षापासूनच्या कोटी कोटी शुभेच्छा. अतिशय चांगला असा कार्यक्रम, सुंदर कार्यक्रम. कोकण 7 9 वर्ष संपून 10व्या वर्षात जाते. पण आजच्या कार्यक्रमाला एक आगळं वेगळं पण असं आहे की आम्ही जिल्ह्यात राहून सुद्धा विविध भागातले विविध चेहरे टिपले आणि त्यांचा इथं सत्कार आणि सन्मान केला आणि संपूर्ण राज्यासमोर आता आपल्या ह्या जिल्ह्यातल्या लोकांना घेऊन जाणार. म्हणून सागर चव्हाण आणि त्याच्या पूर्ण टीमला मनापासून धन्यवाद या ठिकाणी देतो की खूप चांगला कार्यक्रम. म्हणजे भिरवंड्याला एवढं ते आमचे सावंतसाहेब या ठिकाणी काम करतायत. आमच्या अनेक विभागात वेगळे आमच्या दादा आहेत जे आता शेवटी सगळ्यांचा सत्कार झाला. हे सगळे सत्कार, विविध क्षेत्रातले सत्कार आणि विविध क्षेत्रातल्या लोकांना एक व्यासपीठावर आणून हे चॅनल अति परिपूर्ण चॅनल आहे आणि या परिपूर्ण चॅनलच्या माध्यमातून आज देशभरात आमच्या जिल्ह्यात काय होतंय हे दाखवण्याचं काम आज सागर चव्हाण आणि त्याच्या पूर्ण टीमने या ठिकाणी दाखवलंय. मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. या चॅनलचं सुद्धा सागरने जे सुरुवात केली, मी बहुतेक सागरच्या या सगळ्या कार्यक्रमात पहिल्या दिवशीपासून आहे. सागरची जी गरुड झेप आहे, आज 10व्या वर्ष आपण पदार्पण करताय. उद्या देशातच नव्हे तर जगातला नंबर 1 चॅनल आपला घडू देत अशा प्रकारचे भारतीय जनता पक्षाच्या वतीने मी आपल्याला शुभेच्छा देतो. जास्त वेळ न घेता पुन्हा एकदा सागरच्या पूर्ण टीमला मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. भविष्यात त्यांच्या हातून अशाच प्रकारची समाजसेवा आणि चांगलं काम घडू देत अशी शुभकामना देतो. म्हणून आवर्जून तुमच्या इथे आज शुभेच्छा देण्यासाठी आज आलेलो आहे. या चॅनलचा प्रवास गेल्या 8 वर्षापासून सिंधुदुर्गाच्या विकासामध्ये तुम्ही वेगवेगळ्या संकल्पना घेऊन जसा तुम्ही पुढे चालत आहात ते खरंच कौतुकास्पद आहे. तुम्ही जे संकल्पना आज पुढे आणतात, जे काही विचार सिंधुदुर्गाच्या विकासासाठी मांडतात, त्यामुळे सिंधुदुर्गाच्या प्रगतीसाठी निश्चित पद्धतीने हातभार लागतोय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आता ही तुमचा जो ऑक्सिजन टुरिझम नावाची जी संकल्पना आहे, अतिशय आगळी वेगळी असली तरी काळाची गरज आहे. करोनानंतर ह्या अशा पद्धतीचा विचार मांडणं हे खरंच दूरदृष्टीचा एक भाग असल्यामुळे मी खरंच तुम्हाला त्यानिमित्ताने मी अभिनंदन करीन. तुमच्या चॅनलचा विस्तार होत असताना तुमच्यासमोर असंख्य नवी आव्हानं आलेली आहेत. स्पर्धाही आजच्या युगामध्ये तयार झालेली आहे आणि त्यामध्ये पण कोकण 7चा एक तुम्ही विश्वासार्हता म्हणून जे एक तयार केलेली आहे, त्यामुळे तुमच्याबद्दल जनतेच्या मनामध्ये, बघणाऱ्या लोकांमध्ये एक वेगळ्या पद्धतीने स्थान तुम्ही निर्माण करून ठेवलेलं आहे. हे त्रिवार सत्य आहे. आज स्पर्धेच्या युगामध्ये मला माहिती आहे की असंख्य छोटे मोठे चॅनल आज तुमच्याबरोबर आज या स्पर्धेमध्ये उतरलेले आहेत.
आणि त्यामध्ये टिकून राहणं, किंबहुना त्यामध्ये एक नंबरचा स्पॉट नेहमी तुम्ही जे टिकून ठेवत आहात, त्यासाठी तुम्हाला अथक प्रयत्न करायला लागतात, परिश्रम करायला लागतात. पण तुम्ही एकंदरीत ह्या पूर्ण ब्रेकिंग न्यूजच्या ह्या पूर्ण स्पर्धेमध्ये जो टेक्नॉलॉजीचा वापर तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये करण्याचं सुरू केलेला आहे, एक आधुनिकता तुम्ही तुमच्या स्टुडिओमध्ये जे सागर आणि अन्य लोक मला सांगतात, ते खरंच आज कौतुकास्पद आहे. तुम्हाला खरंच त्याच्या निमित्ताने मला अभिनंदन करायचं आहे की तुम्ही काळाची गरज ओळखली आणि त्या निमित्ताने तुम्ही पुढे जात आहात. की आज या स्पर्धेच्या युगामध्ये तुम्ही जी विश्वासार्हता कमवलेली आहे, जे तुमच्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे, ते बघणाऱ्या लोकांचा थोडा वेगळा आहे. कोकण 7मध्ये जेव्हा बातमी येते तेव्हा लोक त्याच्यावर विश्वास ठेवतात की नाही बाबा, ही बातमी इथे आली आहे ना म्हणजे सत्य आहे. जसं आपण वृत्तपत्रामध्ये लोकसत्ता असेल, इंडियन एक्सप्रेस असेल किंवा द हिंदू असेल, त्याच्यामध्ये जेव्हा बातमी येते तेव्हा लोक बोलतात की नाही बाबा, ही बातमी बरोबर आहे. म्हणून तुम्हालाही मी सांगेन की तुमच्याकडे बघणारा दृष्टिकोन हा लोकांचा वेगळा आहे, विश्वासार्हता वाढलेली आहे. लोक तुमच्याकडे बातमी आल्यानंतर आवर्जून बघतात, वाचतात. म्हणून तुमचा चॅनल मी फार बारकाईने नेहमी बघत असतो, निहारत असतो. आणि तुम्हाला सागरला आणि त्यांच्या सहकाऱ्यांना माझा स्वभाव माहिती आहे. आमच्या थोडा स्पष्ट वक्त्यामुळे आम्ही कधी कधी अडचणीत पण येतो. सगळेच गुण आम्हाला केसरकर साहेबांसारखे नाही आहेत, काही गुण केसरकर साहेबांसारखे कडून घेण्यासारखे आहेत. आणि त्यामध्ये ह्यामुळे मी मुद्दा म्हणून मी सांगेन, आणि परत एकदा कोकण 7च्या सगळ्यात पूर्ण टीमला मनापासून शुभेच्छा देतो. एक आगळं वेगळं नातं नेहमी कोकण 7शी राहिलेलं आहे आणि कोकण 7ने अतिशय चांगले असे उपक्रम हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राबवलेले आहेत, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राबवलेले आहेत आणि संपूर्ण कोकणामध्येच एक चांगलं चॅनल म्हणून, चांगल्या बातम्या देणारं चॅनल म्हणून आणि त्याच्यापेक्षा चांगले सामाजिक उपक्रम राबवणारं चॅनल म्हणून कोकण 7 आता सर्वांकडे परिचित आहे. आणि म्हणूनच अनेक सामाजिक उपक्रम ज्याला कोकण 7ने राबवले, त्याच्यामध्ये विशेषतः पर्यावरणाच्या संदर्भातले उपक्रम राबवले, सायकलच्या वापराच्या संदर्भातले विविध कार्यक्रम राबवले. ज्यावेळेला कोविडची साथ आली होती त्यावेळेला बाहेरून आलेले जे कामगार असतात त्यांच्यापर्यंत शिजवलेलं अन्न पोचवण्याचं काम हे कोकण 7ने केलेलं आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही सामाजिक बांधिलकी जपलेली आहे. त्याच्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन करतो. खरं तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने काय सांगावं आणि काय बोलावं, परंतु एक गोष्ट फार महत्त्वाची आहे की अपघाताने जरी या जिल्ह्याचा पालकमंत्री झालो असेल तरी माझी जबाबदारी मी झटकून चालणार नाही आणि ही जबाबदारी योग्य प्रकारे जर आपल्याला करायची असेल तर सिंधुदुर्गातली असणारी पहिली अडचण काय, जी मला वाटली की सिंधुदुर्गामध्ये असणाऱ्या युवकांचं मोठ्या प्रमाणामध्ये मुंबई असेल किंवा शहरांच्या दिशेने होणारं स्थलांतर थांबवणं आणि त्यासाठी काय करता येऊ शकतं ते पहिलं करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी काय करता येऊ शकतं तर त्यामध्ये जे या कोकण 7ने ज्याची हाक दिली आहे, ऑक्सिजन टुरिझम हा सर्वात मोठा रोल यामध्ये करू शकतो. दादा सामंतांसारखे मी सहजपणे त्यांचा जेव्हा त्यांनी आवाज दिला किंवा भाषण करत होते तेव्हा सहजपणे हळूच विचारलं की त्यांचं वय काय, तर सांगितलं की 75 क्रॉस. ही सर्व मंडळी, ही जुनी मंडळी की जी आजही स्वच्छ वातावरणामध्ये त्यांनी त्यांचं आयुष्य काढलं, त्यामुळेच ते निरोगी आहेत. आणि हे सगळं तुम्ही आम्ही सर्वांना येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पुढच्या पिढीला जर द्यायचं असेल तर काय करता येऊ शकतं यासाठी विचार करण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. मी कोकण 7च्या माध्यमातून एवढीच आपणा सर्वांना, सिंधुदुर्गवासियांना एक पालकमंत्री म्हणून या जिल्ह्यामध्ये
आपल्याला खऱ्या अर्थाने पर्यटनाच्या माध्यमातून जे जे आवश्यक आहेत ते विषय कसे मार्गी लावता येतील ते लावण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करणं गरजेचं आहे. मी हे सांगण्याचा यासाठी प्रयत्न करतोय की येणारा प्रत्येक पर्यटक आणि त्याला मिळणारं समाधान हे फार गरजेचं आहे. तो या ठिकाणी ज्यावेळेला येतो त्यावेळेला त्याला इथे एक चांगल्या पद्धतीने चांगल्या वातावरणामध्ये तो इथे येतो आहे याचा अर्थ तो त्याच्या खिशातील पैसे इथे ज्यावेळेला खर्च करतो त्यावेळेला एक तो वेगळं समाधान घेऊन गेला पाहिजे. आणि ते समाधान हे फक्त आपल्या वागणुकीतूनच नाही तर ते वातावरणातून सुद्धा असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ते खऱ्या अर्थाने कोकण साद मी ओळखलं. आज ही गरज आहे की तुम्हाला स्वच्छ वातावरणामध्ये चांगल्या वातावरणामध्ये जर 2 दिवस 5 दिवस जर घालवायचे असतील तर तुम्हाला कुठे आलं पाहिजे तर सहजपणे आलं पाहिजे की सिंधुदुर्गातच आलं पाहिजे. आणि ते तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या काळात करण्याची गरज आहे. आणि त्यासाठी आम्हाला काय करता येऊ शकतं तर ते तुम्हाला आम्हाला सर्वांना उभं करण्याची गरज आहे. दादांनी एक विषय सांगण्याचा प्रयत्न केला. ते सांगण्याचा ह्यासाठी प्रयत्न करतायत की त्यांना त्यांच्या पुढच्या पिढीसाठी किंवा आपल्या सर्वांसाठी जे आवश्यक आहे ते मागण्याचा प्रयत्न करतायत. दादा मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. सबका साथ सबका विकास त्याचबरोबर विश्वासाबरोबर प्रयास याही गोष्टीचा विचार करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे तुम्ही आज सांगितलं उद्याही मी सिंधुदुर्गात आहे. इस्टिमेट तयार करायला अधिकाऱ्यांना इमिजिएटली सांगेन आणि त्यासाठी लागणारी जी पैसे आहेत ते कसे उपलब्ध करायचे आहेत. सरकार शिंदे फडणवीस सरकार आहे. सर्वसामान्य माणसाचं सरकार आहे. त्याला आवश्यक असणाऱ्या व्यवस्था उभं करणारं सरकार आहे. सातत्याने कोकण साद आणि यांची टीम करते. गेली 9 वर्ष करते. 10व्या वर्षात पदार्पण करते. मी माझी कोकण सादच्या पूर्ण टीमला त्यांच्या संपूर्ण पुढच्या कारकिर्दीसाठी खूप शुभेच्छा त्यांना देतो. परंतु एक विनंती सुद्धा करण्याचा प्रयत्न करणार आहे की तुम्ही आणि आम्ही सर्वजण मिळून काय करू शकतो. तर एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तुम्ही देश परदेशापर्यंत तुमच्या अनेक ओळखी आहेत. या कोकणातील असणारा विविध क्षेत्रांमध्ये काम करणारा विविध भागांमध्ये काम करणारा मग वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये असेल काम करणारा कोणीतरी एखादा व्यावसायिक असेल किंवा तो एका उच्च स्तरापर्यंत पोहोचलेला एखादा असेल. कोणीतरी डॉक्टर असेल कोणीतरी इंजिनियर असेल कोणाची तरी कन्स्ट्रक्शन कंपनी असेल कोणीतरी फार्मास्युटिकल कंपन्यांमध्ये फार मोठ्या पदांवरती असेल. या सर्वांना एकत्र आपण करायला हवं. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कोकणातील असणाऱ्या तरुणांना जर तुम्हाला त्या ठिकाणी थांबवायचं असेल तर त्या पंचक्रोशीमध्ये एखाद्या कोणीतरी सुरुवात करायला हवी की मी माझ्या पंचक्रोशीमध्ये एक असा उद्योग आणेन. मी जगाच्या पाठीवरती कितीही पैसे कमवले असले तरी सुद्धा मला माझ्या पंचक्रोशीमध्ये माझ्या त्या भागातील असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी किंवा तिथल्या असणाऱ्या युवकांसाठी तिथल्या असणाऱ्या 50 ते 100 युवकांसाठी मला रोजगाराची संधी उपलब्ध करून देता येऊ शकते का याचा विचार करणारी निदान 100 मी कमीत कमी म्हणतोय निदान 100 जण ही कोकण साद या चॅनलच्या माध्यमातून किंवा आपल्या सर्वांच्या माध्यमातून जर आपण शोधू शकलो तर मी खऱ्या अर्थाने सांगतो की हा कोकण आणि कोकणातली असणारी परिस्थिती तुम्हाला आम्हाला सर्वांना बदलता येईल. काय परिस्थिती आहे तुम्ही आम्ही सर्वजण कोकणामध्ये गावांमध्ये ज्या वेळेला जातो त्यावेळेला गावातली परिस्थिती किती विदारक आहे हे तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलं पाहिजे. आपल्या घरातील असणारी आई वडील हे एकटे आहेत
त्यांचा सांभाळ करण्यासाठी तिथे कोणी नाही. का नाही तर नोकरीनिमित्त इथल्या असणाऱ्या तरुणाला शहराच्या दिशेने जावं लागत आहे. घर आहे परंतु कुठेतरी मुंबई शहरामध्ये तो कुठेतरी भाड्याच्या घरामध्ये राहतोय. हे नको आहे. हे चित्र सरकार बदलू शकणार नाहीये किंवा सरकार बदलू शकतं का तर ते बदलू शकत नाही. हे चित्र जर बदलायचं असेल तर तुम्हाला आम्हाला सर्वांना स्वतःला पुढे येऊन काम करण्याची गरज आहे. जनजागृतीची गरज आहे आणि ती जनजागृती अशाच पद्धतीच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून ज्या वेळेला तुम्ही आम्ही संकल्प करू शकतो त्याच वेळेला ती होऊ शकते. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी स्वच्छ भारत अभियानाच्या माध्यमातून प्रत्येक घरापर्यंत स्वच्छतेचा विषय नेण्याचं काम केलंय, जनजागृती करण्याचं काम केलंय. आज बघा तुमच्या माझ्या घरातील छोटं बाळ सुद्धा तुम्हाला आम्हाला सर्वांना कचरा टाकू देत नाही. का टाकू देत नाही? कारण ही जनजागृती निर्माण करण्याची येणाऱ्या काळामध्ये गरज आहे. तुम्हाला आम्हाला सर्वांना हे सर्व करत असताना मी एक पाऊल कसं पुढे जाईल यासाठी काम करण्याची गरज आहे. आणि मला असं वाटतं की कोकण 7 यामध्ये सर्वात मोठा रोल करू शकतो आणि त्यांनी तो करावा. ज्या वेळेला पुन्हा तुम्ही 10व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मला बोलवाल त्यावेळेला काही उद्योजक की जे हे सिंधुदुर्गातले आहेत, सिंधुदुर्गातले भूमिपुत्र आहेत, त्यांच्यापैकी निदान 5, 10, 15, 20 उद्योजकांनी त्यांची भूमिका अशी ठेवली की होय मी ज्या गावामध्ये राहतो, जे माझं गाव आहे त्या गावाच्या पंचक्रोशीमध्ये मी एक उद्योग असा उभा करेल. हा विचार घेऊन जर कोणी आला तर मी तुम्हाला खात्रीने सांगतो शिंदे फडणवीस सरकारमध्ये त्यांना रेड कार्पेट टाकण्याची जबाबदारी ही माझी असेल हे मी सांगतो. मी उगाच सांगणार नाही. मी हे यासाठी सांगतोय कारण याच्या सगळ्याच्या चर्चा मी बऱ्याच वेळेला करून झाल्या. तुम्हाला आम्हाला सर्वांना त्याच दिशेने जाण्याची गरज आहे. आम्हाला सिंधुदुर्ग एक वेगळ्या दिशेने नेण्याची गरज आहे आणि तो या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वांनी न्यावा एवढीच विनंती करतो. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सिनियर करस्पॉन्डंट देवयानी वरसकर आणि अँकर जुली पांगम यांनी केलं. त्यानंतर आभार प्रदर्शन ब्युरो चीफ संदीप देसाई यांनी मानलं. यावेळी राजवाडा आणि मोती तलाव काठ परिसराला करण्यात आलेली रोषणाई लेझर शो खास आकर्षण ठरलं. त्यानंतर उशिरापर्यंत शुभेच्छांचा वर्षाव सुरूच होता. with your nose.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.